नमस्कार, तुमचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहे मटार पनीर। चला तर मग यासाठी लागणारे साहित्य आणि कृती पाहून घेऊयात। सर्वप्रथम आपण इथे पॅनमध्ये 3 चमचा तेल तापत ठेवलेलं होतं आणि तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण इथे पनीर टाकायचे आणि त्यांना तळून घ्यायचं आहे। पनीरला इथे खूप जास्त तळायचं नाहीये, त्यांना अगदी हलका सोनेरी कलर येऊस्तोपर्यंतच तळून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपण पनीरला जे आहे ते सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून पनीर जे आहे अगदी सगळ्या बाजूने व्यवस्थित तळलं जाईल। पनीर इथे आपण शक्यतो नॉनस्टिक भांड्यावरती तळलं तर ते खाली भांड्याला चिटकत नाही। पनीरला खूप जास्त तळलं गेलं तर पनीर काही वेळेस कडक होण्याची शक्यता असते, त्यामुळे त्यांना अगदी हलका सोनेरी कलर येऊस्तोपर्यंतच तळून घ्यायचं आहे। आणि याच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा जे पनीर आहेत त्यांना तळून घेणार आहे। तर इथे पनीर तळले गेलेले आहेत, तर आता हा पनीरला जे आहे बाजूला काढून घेऊयात। तर दुसरीकडे आपण एका कढईमध्ये 2 चमचा तेल टाकलेलं होतं आणि आता आपण त्याच्यामध्ये अगदी थोडासा बटर ॲड केलेला आहे। कधीही आपण पहिलं थोडंसं तेल टाकायचं आणि त्यानंतर बटर ॲड करायचं आहे, जेणेकरून मग आपला जो बटर आहे तो जळत नाही किंवा करपत नाही। तर आता आपण ह्याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहे। तर इथे आपण 2 बारीक चिरलेले कांदे घेतलेत आणि आता आपण ह्याला जे आहे 1 मिनिटासाठी चांगलं मंद आचेवरती परतवून घ्यायचं आहे। 1 मिनिटानंतर आपला कांदा जो आहे तो चांगला मऊ झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे। मीठ टाकल्यामुळे कांदा इथे लवकर शिजायला मदत होते। आता इथे आपण कांद्याला अगदी व्यवस्थित असं चांगलं परतवून घ्यायचं आहे। तर कांदा इथे अगदी व्यवस्थित परतला गेलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण आता 2 चमचा आलं लसूण पेस्ट टाकणार आहे। आलं लसूण पेस्टला जे आहे अगदी व्यवस्थित आपण ह्याच्यामध्ये परतवून घेणार आहे। आलं लसूण पेस्ट जर कच्ची राहिली तर त्याचा थोडासा उग्रवास येऊ शकतो, त्यामुळे आपण इथे जे आहे आलं लसूण पेस्टला अगदी व्यवस्थित असं चांगलं परतवून घ्यायचं आहे। इथे आता आलं लसूण पेस्ट चांगली परतली गेलेली आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी ॲड केलेली आहे। तर इथे आपण 2 टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे। तर टोमॅटोला आपण मिक्सरमधून वाटताना पाणी टाकलेलं नव्हतं, तर टोमॅटोचे आपण इथे बारीक तुकडे केले आणि त्यांना मिक्सरमधून बारीक वाटून घेतलं। आता या ग्रेव्हीमध्ये टोमॅटोचं पाणी आहे त्याला आपण चांगलं आटवून घ्यायचं आहे आणि ह्या जो ग्रेव्हीला आहे चांगलं परतवून घ्यायचं आहे। मध्ये मध्ये या ग्रेव्हीला चमच्याने हलवत राहायचं आहे, जेणेकरून ही ग्रेव्ही जी आहे ती खाली लागणार नाही। या ग्रेव्हीला आपण अगदी मंद आचेवरतीच चांगलं शिजवून किंवा परतवून घ्यायचं आहे। तर आता आपण या ग्रेव्हीमध्ये अगदी थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा एकदा ह्या ग्रेव्हीला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। मंद आचेवरती ही ग्रेव्ही खूप चांगली शिजली जाईल। तर इथे आपलं टोमॅटोचं सगळं पाणी आटलेलं आहे आणि इथे ही कांदा टोमॅटोची ग्रेव्ही चांगली शिजली आणि परतली सुद्धा आहे। तर आता आपण ह्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि अगदी पाव चमचा इथे जिरेपूड टाकणार आहे। आणि ह्या मसाल्यांना आपण ह्या ग्रेव्हीमध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे। मसाले चांगले परतले गेल्यावरती आपण ह्यामध्ये पनीर टाकायचं आहे आणि त्यांना सुद्धा अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपण इथे अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहे आणि आपण भाजीला चांगलं एकदा मिक्स करून घेणार आहे। पनीर या ग्रेव्हीमध्ये आता छान मिक्स झालेलं आहे। तर आता आपण यामध्ये मटार ॲड करणार आहे। तर इथे आपण 1 वाटी मटार घेतलेले आहेत। या मटारला आपण अगदी थोडंसं वाफवून घेतलेलं आहे। तर आता इथे मटार टाकल्यानंतर ह्या भाजीला जे आहे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। तर भाजी आता चांगली मिक्स झालेली आहे। तर आता आपण भाजीवरती 7 ते 8 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहे आणि 7 ते 8 मिनिटांनंतर या भाजीला आपण चेक करणार आहे। तर इथे आता 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत। तर भाजी जी आहे थोडीशी घट्ट झालेली आहे। भाजी खाली लागू नये यासाठी आपण भाजीला थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे। कोथिंबीर ॲड केल्यानंतर आपण भाजीला जे आहे पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊयात। भाजी छान घट्ट झालेली आहे आणि आपण मटारला अजून थोडंसं शिजवून घ्यायचं आहे। तर त्यासाठी आपण ह्या भाजीमध्ये अजून अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे। तर इथे आपण अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे। पाणी टाकल्यानंतर आपण भाजीला पुन्हा एकदा छान मिक्स करायचं आहे आणि पुन्हा आपण ह्याच्यावरती जे आहे झाकण ठेवायचं आहे 7 ते 8 मिनिटांसाठी। तर आता आपण इथे भाजीवरती झाकण ठेवलेलं आहे आणि आता आपण भाजीला पुन्हा 7 ते 8 मिनिटांनंतर चेक करणार आहे।
तर इथे आता 7 ते 8 मिनटं झालेली आहेत. तर इथे आपले वाटाणेसुद्धा खूप छान प्रकारे उकडले गेलेले आहेत आणि इथे आपली भाजीसुद्धा झालेली आहे. तर तुम्हाला ही भाजी थोडीशी पातळ हवी असेल तर तुम्ही या भाजीमध्ये अगदी 1 पेला गरम पाणी ॲड करू शकतात. तर इथे आपली मस्तपैकी मटार पनीरची भाजी तयार झालेली आहे.